Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. जो होलसेल इन्फ्लेशन रेट आहे तो गेल्या 12 वर्षातल्या उच्चांकावर आहे. सर्वात जास्त आहे. करवाढीमध्ये सर्वात सोपा मार्ग म्हणजे डिझेल पेट्रोलवर करवाढ. आणि ती डिझेल पेट्रोलवर मोदी सरकारने गेल्या 7 वर्षामध्ये एक्साइज ड्युटीच्या माध्यमातून आणि बाकी कर डिझेल पेट्रोलवर लावलेले त्यातून 24 लाख कोटी रुपये गेल्या 7 वर्षात गोळा केले. हे 24 लाख कोटी जर डिझेल पेट्रोलच्या करातून मोदी सरकारने गोळा केले नसते तर सरकार चालवता आलं नसतं. मुख्य मुद्दा आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती मात्र कमी होत आहेत. आमच्या काळामध्ये जेव्हा आम्ही सरकार सोडलं तेव्हा $108 प्रति बॅरल ही कच्च्या तेलाची किंमत होती. ती आज 73 आहे. पण मोदी सरकारच्या काळामध्ये ती $29 पर्यंत खाली गेली होती. इतका मोदी सरकारला कमी खर्च येत होता कच्चं तेल विकत घ्यायचा. तरी पण फाईन तेलावर पेट्रोल डिझेलवर मात्र मोदींनी कर वाढवून किमती वाढवत ठेवलेल्या आहेत. या भाजपनी निर्माण केलेल्या महागाईमुळं करोडो लोक 140 कोटी जनता जेव्हा हे सामान बाजारात विकत घ्यायला जाते आणि त्यांना नसलेला GST द्यावा लागतो किंवा 5% 12 होतो किंवा 12% 18% होतो तर ही 7-8% वाढ ही सामान्य माणसाच्या बोकांडी बसते. सिच्युएशन इज व्हेरी डेंजरस अँड दॅट्स वाय आय कम टू अपील टू यू डिफीट BJP व्हेरेवर पॉसिबल. G20 देशांच्या कोविड वर्षाच्या विकास दरामध्ये भारताचा नंबर 19वा आहे. फक्त UK आपल्या खाली आहे. 7.3% देशाची अर्थव्यवस्था घसरली. इतर सर्व देशांनी आपली अर्थव्यवस्था सावरली का तरी योग्य निर्णय घेतले. अर्थव्यवस्थेमध्ये त्यांनी पैसे ओचले. मोदींनी अर्थव्यवस्थेचं कोविडचं नियंत्रण करताना देखील ज्या चुका केलेल्या आहेत त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था ही आता रेंगाळायला लागलेली आहे आणि आता फार मोठी भारताची प्रतिष्ठा असं बिलकुल नाही आहे. दुसरा मुद्दा वाय देर इज इन्फ्लेशन बिकॉज मोदी इज नॉट एबल टू कंट्रोल द इंडियन इकॉनॉमी. द लॉस्ट कंट्रोल ऑफ द इंडियन इकॉनॉमी बिकॉज द ग्रोथ रेट इज प्लमेटेड. Growth rate is 4% is what Modi said of about 1920 growth rate. But Arvind Subramanian said it is not 4%, it was negative. And he was Modi's chief financial advisor. We must take his views seriously. So economy is in shambles. Therefore, there is no income. Therefore, taxes. Therefore, inflation. या निवडणुकीमध्ये गोव्यामध्ये काँग्रेसचं स्पष्ट बहुमत येऊन आपल्या स्वतःच्या ताकदीवर सरकार येईल आणि मग भाजपला काही तोडफोड करायची काही संधी राहणार नाही.